जय महाराष्ट्र विद्यार्थ्यांना स्वागत आहे तुमच्या मराठमोळा चॅनलवरती, ज्यामध्ये आज आपण बघणार आहोत व्हॉट इज नॉट गेट, ज्यामध्ये आपण बघत आहोत डिजिटल लॉजिक अँड मायक्रो प्रोसेसर फॉर BCA, BCS अँड BSc कम्प्युटर सायन्स. याआधी आपण अँड गेट आणि ऑर गेट बघितले आहेत. ते जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर चॅनल मी इथे डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली, तिथून तुम्ही ते बघू शकता. त्यामध्ये मी पण एक्सप्लेन केले, त्याचे ट्रूथ टेबल वगैरे पण दिलेले आहे. आज आपण बघणार आहोत नॉट गेट काय असतो, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, नॉट गेट एकदम सिंपल गेट आहे. बघा, याला जर तुम्ही सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर याला जर तुम्ही 0 इनपुट दिलं तर आउटपुट 1 येतं. 1 इनपुट दिलं तर 0, म्हणजे तुम्ही जर याला इनपुट जे द्याल त्याच्या उलट तो आउटपुट देतो. म्हणजे 0 दिलं तर 1 होईल, 1 दिलं तर 0 होईल. अशा प्रकारे नॉट गेट काम करत असतो. तर त्याची जी डायग्राम असते, सिम्बॉल जे असतो तो अशा प्रकारे असतो, तुम्ही इथे बघू शकता. आणि याला आपण C इक्वल टू ए बार सुद्धा म्हणू शकता. ए बार असं आपण म्हणतो. बघा, नॉट गेट हॅज ओनली 1 इनपुट अँड 1 आउटपुट. इट ऑल्सो कॉल्ड ॲज इन्व्हर्टर. बघा, याला जसं की मी म्हटलं की याला इन्व्हर्स करतात, त्याच्यामुळे इन्व्हर्टर सुद्धा याला म्हटलं जातं. त्यामध्ये बघा, एकदम सोपं आहे. जर तुम्हाला कोणी विचारलं किंवा एक्झाम मध्ये आला नॉट गेट काय, तर तुम्ही सिम्पली हे टेबल काढू शकता की त्यामध्ये इनपुट घ्यायचं, एक आउटपुट घ्यायचं. आता इनपुट मध्ये जे दिलं, समजा 0 दिलं तर इथे 1 लिहायचा, आणि इथे 1 लिहिला तर इथे 0 लिहायचं. या प्रकारे इतका सोपा तुमचा नॉट गेट असतो. आणि याच्या रिलेटेड जर काही माहिती हवी असेल तर कमेंट मध्ये मला सांगू शकता, मी तिथे तुम्हाला नेहमी रिप्लाय करत असतो.